घ्या त्याच्यात सगळं टाक. घ्या धरा. पिशी उघडा तरी. 3, 3, 6, 9 झाले. हा घ्या. सगळं एक जणाला 2 डझन घ्या. 2 डझन घ्या करते आणि 4 डझन पहिले घेतले 4 डझन. चौकाच भरा. वाढीत खूप आता आम्ही सही करतो घेतो. आम्ही का कोण देतो ना. आम्ही का गरीब माणसं. 350 डझन 300 रुपये. हा फळ मोठा पण घ्या. येऊचे नाही हो. हे 500 रुपयाने मी देते. खराच खरंच. आंबू बकरे दिला. आंबू बकरे बाबू पैसा आमका काय गावता. 40 मग 400 रुपया तुका तू घेते बा. फळ मोठा तू घेतो ना. घेतलेले होते पुन्हा हे नंतर दही होतं. तू घेते 400 रुपये मग त्याचा आम्ही गुप्ते ना. आता काढून खायचं देव. 300 दे ना. हो 300 का 400 दे. 300 बरोबर आहे. फळ मोठा काय काय चिक्कू सारखे आंबे. मग 400 द्या. 300 चांगले बोलले पहिले तुका. हंडे 4 डझन तुका दाखवायचं आंबे होते. काय आईचे पत्र सकाळपासून 400 रुपयांनी बाहेर दिलं. झाली 11 झाले आंबे. आणखी घाल मग येतो नाही 12 असेल बघा. ते सांगता सगळ्या कांड हे बघ 12 कसे असतात ते बघूया. आपटल्यात चिरा तरी आपटल्यात काय. हे बघ 6 झाले आणि 1 ते 5 झाले बघ. फ्रीज मध्ये गेला. फ्रीज मध्ये ठेवा. गाडी नाही सोडायची. 8 7.5 पोरच्या खाई घ्या ना तुमच्या खाय घेता आता. त्या पोरच्या 50 कमी द्या धरा. किती घेत आता आणखी 50 नाही होत. विचार कसले आंबे त्यांना विचार बघ. हा काका समोर ही ट्रेन लागली आहे बघा. ही इथे उभी आहे ना. ही ट्रेन कशासाठी आहे. ही बाहेर जे ज्येष्ठ नागरिक म्हणून आहेत ना. हा त्यांना फिरवण्यासाठी ज्यांच्या मुलांना आपल्या आई वडिलांना जर समजा फिरवण्याची इच्छा असली आणि पैसे भरून त्याची जे काय असेल ते देऊन फिरण्याचं हे असलं तर एक टूर असतात. बरोबर की 15 दिवसाची 8 दिवसाची सगळ्या ठिकाणी ऑल महाराष्ट्रात संपूर्ण कुठे कुठे बाहेर गेलात तरी ही टूर राहण्यापासून जेवण खाणं नाश्ता आंघोळीची सोय बरोबर सगळं ह्या सुविधा दिल्या जातात. बरोबर. मग याचं तिकीट बिकीट कसं काय. तिकीट वगैरे तुम्हाला कुठे जायचं असेल ती तुम्ही चौकशी करायची आहे आणि त्याप्रमाणे ह्यांना तुम्हाला जायचं असेल ते ठिकाणी सांगणार. ती टूर लागेल त्यावेळी बरोबर की तुम्हाला सांगतील की ही टूर तुम्हाला तुमचं कन्फर्म झालेलं आहे तरी तुम्ही येऊन चौकशी करा. ते ॲड्रेस देतील. त्याप्रमाणे तुम्हाला ते पैसे भरून वगैरे काय असेल ना तर ते लोक ते हे करू शकतात. असं आहे का. ये ट्रेन फ्री भी लेते समझो. इसके माँ बाप है बुढ़े उनको भी फ्री लेते. वो क्या सिस्टम है. वो रजिस्ट्रेशन करना पड़ता है. हाँ कैसा रजिस्ट्रेशन करना पड़ता है. वो यहाँ का जो देवास होगा वहाँ से रजिस्ट्रेशन करना पड़ेगा. बाकी IRCTC वेबसाइट से भी जाके कर सकते हैं. वो कैसा करने का. वो साइबर कैफे पे जाके IRCTC वेबसाइट पे ही जाएंगे ना तो वो आ जाता है. हाँ हाँ. और वेबसाइट का खर्चा कितना आता है. वो 50 रुपीज ऑनली. 50 रुपए बस. हाँ.
हमेशा चालू रहती कि नहीं नहीं, अभी बंद क्यों है? चुनाव की वजह से, आचार संहिता की वजह से। हाँ, इलेक्शन का आचार संहिता, इलेक्शन, इसलिए हाँ। बाद में से चालू चलेगा। अभी 12 जून से चलेगी। 12 जून से चालू होगी। केदारनाथ। हाँ, और बड़े बड़े लोग रहते हैं कि मिडिल क्लास भी रहते हैं? सब रहते हैं, ऐसी बात हाँ, नहीं। सब रहते हैं। खाना पीना अच्छा रहता हाँ, है? एकदम। हाँ हे बघा, ज्याच्याजवळ पैसा आहे हाँ, तो ह्या गाडीने हमखास फिरू शकतो. पैसा असेल ते. हो, कारण माहिती आहे त्यांना भरावेच लागतात पैसे. बरोबर. हा, आणि आपल्याजवळ स्वतःसाठी काहीतरी पाहिजे ना. बरोबर. घ्यायचं झालं तर ते घेऊन देते ना. बाकी सगळं हा. देवस्थानात गेला का टोपी नसल्यावर तुम्हाला टोपी मिळणार. हा. म्हणजे एक हे असतं आपल्याला हा. देवळात गेल्यानंतर बुवा ह्याच्यावर उपरणी किंवा एक टोपी, हा, बरोबर. त्या सगळ्या गोष्टी ते लोक देऊ शकतात. आणि ट्रेन मध्ये आंघोळीची पण सुविधा आहे का? सगळं सगळं टोटली संडास, आंघोळ, लघवी सगळं आहे. हा, आणि मंदिर पण आहे का? मंदिरही आहे. ट्रेन मध्ये मंदिर पण आहे? मंदिर आहे. खेलने का भी सामान मिलता है, कैरम वगैरह, लूडो, चेस हाँ इत्यादि और भी सामानें मिलती हैं आपको खेलने के। गेमिंग वगैरह भी काफी है। हा, म्हणजे आंघोळ झाल्यानंतर आपण मंदिरात देवाची पूजा बिजा पण ट्रेन मध्ये करू हो शकतो? हो, सगळं मिळणार हा, हे पॅकेज कितीच असतं? म्हणजे किंमत किती, पैसे किती लागतात त्याला? त्याला. पैकेज कितना रहता है? 31,000 31,000 कितना दिन का? 6 डेज 6 डेज का पर पर्सन का? पर पर्सन। हाँ, और समझो माँ पिताजी रहेंगे तो हाँ असं जसं हाँ 60. म्हणजे त्यांच्यावर तुम्ही असणार हा. का, पण ते तुम्हाला पण ते मिळणार. हा, म्हणजे मुलगा असला तर मुलगा पण जाऊ शकतो? हो, साहजिक ना, वडिलांना सांभाळतो हा, पण ते आपलं पण खर्च भरावा लागणार. हा, आपला पण खर्च भरावा हा, लागणार. ते आहे. हा, म्हणजे आता ही ट्रेन थांबते सावंतवाडी, पण बऱ्याच लोकांना ती माहित नाही. हा. आपल्याला वाटतं नुसती अशी उभी केलेली चित्र काढलेली आहे, रंगीत ट्रेन दिसते, पण बघा ते बंद असते. पण बरेच म्हणजे 99% लोकांना माहितच हो, हो. नाही. तुमच्याकडनं हे आम्हाला कळालं, त्यामुळे तुम्ही चांगली माहिती दिली, धन्यवाद. तुमचे मित्र, आपका नाम क्या? शेखर गुप्ता, हाँ, शेखर गुप्ता. गाँव कौन सा आपका? प्रयागराज। प्रयागराज किधर है? इलाहाबाद। इलाहाबाद में। अमिताभ बच्चन उधर के ना? हाँ, अब परमनंट जॉब आहे का आपकी हाँ, इथे? permanent. हाँ, आणि काका तुम्ही कुठे राहता? मी तेंडोली तेंडोली कुठे आलं? केळूस केळूसला आलं का? मालवणच्या जाताना वाटेतच लागतं. म्हणजे वेंगुर्लाला जाताना हो, लागतं का? हो. हा, म्हणजे कोचरा हे कोचरा सगळं बिचरा लागतं. बरोबर. हा. तुमचं नाव काय? रमेश महादेव प्रभू. प्रभू. हा, मग सुरेश प्रभू तुमचे नाव आहे का? हो, आमचा तो मग तुमच्याच भावकीचे का? भाव घेतले. हो का? हा, आता तुम्ही कुठे चालला? मी आता इथेच हे असतो, जमिनीचे व्यवहार करतो. जमनीश्वर. हा, सुरेश प्रभू म्हणजे तुमचे सगळे रिलेटिव्ह? आम्ही हे म्हणजे सगळे ब्राह्मणच. हा, असं आहे का? एकच हो, ओके. चालेल, तुम्हाला म्हणजे हो. तुमच्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळेल, आणि बरेच आपल्या कोकणी लोकांना माहित नाही, त्यांनाही माहिती मिळेल. धन्यवाद. आणि सर तुमचं पण धन्यवाद. म्हणजे जमिनीचे व्यवहार करता का? हा, मग आपली लोक कोकणी पुढे जात नाही ना, कारण का? कारण म्हणजे पैसा आधी नसतो. हा, बरोबर. आणि हे थोडक्यात सांगायचं म्हणजे मोजके पैसे. हा, आणि म्हणे का 5 लाख असले ना, हा. 5 करोडचा व्यवहार बघायला जायचा. बरोबर. आपला कोकणी माणसाचं हे आहे. बरोबर. आणि ध्येय हेच चालतं आहे. कारण हा. कसं माहिती आहे, पैसा पुढचा विचार करणार नाही, ह्याच्यात आपण काय कमवणार, कसा आपल्याला माहिती आहे. आता बघा, एक काजू कारखाना आहे, हा, बरोबर. तो 25 गुंठ्यात हायवेला टच आहे. कुठे आहे तो? इथे माळगाव म्हणून. माळगाव मध्ये. हा, बरोबर. तर तिथे आहे. हा. पण तो कसा कारखाना हा. आहे, तो आज कारखाना त्याच्यात आता ते होते ते वारले. हा, त्याच्यानंतर आता हा कारखाना हॉल केलेला आहे. हा, काजू कारखाना आहे, तो आता चालू शकत नाही म्हणून. बरोबर. हा, मग त्याने हॉल केलाय, लग्नासाठी हॉल. लग्नासाठी हॉल. हा. म्हणजे इन्कम झालं चालू. बरोबर. हा. त्याच्यावर एक बॅट बनवतात, हा. त्याची भाड्याने बॅट म्हणजे? बॅट हा, खेळायची. खेळायची बॅटी. बरोबर. तर 10,000ला त्याला भाड्याने दिलेला आहे रूम तो. बरोबर. एक त्याच्यातला हा. गोडाऊन 5 होती. हा, हा, तो दिलेला आहे. बरोबर. आता म्हणजे तो इन्कम चालू झाला. बरोबर. बरोबर. हा, तर मग तो घेतला तर आम्ही तुम्हाला मग ताबडतोब त्याच्यावर लोन काढून तुमचे पैसे देऊ. हा. अरे मग घेणार तू काय आणि चालवणार काय? मग घेणार काय? लोन फेडत आयुष्यभर बसणार का? हा. आता त्या जमिनीची 25 गुंठ्यात बरोबर. समजा ती जमीन आहे, हा. त्याच्यात नाही म्हटलं तरी 1+1 बिल्डिंग आहे, बरोबर. 5 गोडाऊन आहेत, बरोबर. ही पाण्याची बोरिंग आहे, बरोबर. आणि अशा गोष्टी असून हा, त्याची किंमत आहे 1.5 करोड. 1.5 करोड. हा, पण होणार, आज विचार करा, हायवेला जर जमीन घेतला तर बरोबर. 5 लाख 6 लाख गुंठा आहे. बरोबर. मग 25 गुंठ्याच्या आधी हेच झाले किती बघा. बरोबर. बरोबर. त्याच्या बाहेर बिल्डिंग आहे, त्याला किंमत नाही. किंमत. हा, गोडाऊन नाही, बरोबर. मशिनरी आहे, ती बरोबर. नाही. हा, पण लोक काय करतात, हे करून म्हणजे तो आल्यावर आधी कर्जाच्या पायात उतरतोय. हा, बिल्डिंग तू खरेदी केलास ना, हा, आणि नंतर तू कर्जात उतरलास तर बरोबर. तू तुमचं साध्य होऊ शकेल. नाही. बरोबर. तर म्हणजे असा आमचे विचार आहेत आमच्या ह्याच्या. आणि म्हणायचे का, हा,
ते तू करतोय हे पैसे आता 5 लाख घालवणार, पुढे त्याच्यात काहीतरी मिळणार तरी ना, त्याचे पैसे जाणार. म्हणजे आधीच पहिलीच भीती नाही. पहिल्यांदा आधीच त्याने ते लॉट फुकट गेल्यातच जमा असं करून घ्यायला पहिलं स्वप्न मी लॉस होणार. कोकणी माणसाला तुम्हाला माहिती आहे ना, मुलगा जातोय म्हणून देवाला नारळ ठेवतो, काही शब्द ते काय सांगा त्यात मालवणीत म्हण कोणती बोललात तुम्ही? नाही म्हण अशी नाही, पण ते काय आपल्याजवळ समजा आहेत किती तर 5 लाख आहे, बरोबर, पण आपण कुठचे 5 करोडचा विचार करायला जातोय, बरोबर. आणि त्याप्रमाणे म्हणतात ना, मुलाला आता कुठून मुंबईवर न येतोय, बरोबर, किंवा गावातनं मुंबईला धंद्यासाठी जातोय, तो आधी तेच गारणं कसं घालणार? बरोबर. अरे देवा बाबा, हा एवढे पैसे घालून काय जातोय, तो त्याने आपला म्हणजे धंदा करू दे आणि परत मग चांगल्या रूपात परत येऊ दे. बरोबर. म्हणजे धंदा काय सांगा सोडून येऊ दे. बरोबर. त्याप्रमाणे शेवटी काय सांगा त्याच्या नशिबात तेच असणं. बरोबर. कारण नोकरीला गेला तर नोकरीत एवढ्या लांब जातोय, कोणी मारून टाकेल, काय टाकेल. बरोबर. ते जातोय ते जाऊ दे, नाही मिळाले तरी चालेल, पुन्हा घरी मात्र येऊ दे घरी, तुझं आल्याशिवाय राहत नाही. बरोबर. असं हे सगळे ऐकलात. देवबागला पण जमिनी विकायच्या होत्या पहिल्यांदा. रिसॉर्ट वगैरे विकतात ना. कशाला विकतात रिसॉर्ट? ते त्यावेळी स्वस्त आहेत बांधले. 10 करोड जर सांगितले तर 10 करोड येणार आहे त्यावेळी काय त्या जमिनीचं व्हॅल्युएशन मोठं नव्हतं. त्याने बांधलं असेल ना तर त्याचा पैसा त्याला. आता बघा वडलोपारजी ज्या जमिनी आहेत विकतात, ते कशा विकताय? वडिलांनी राखून ठेवल्या. आता त्यांनी पूर्वजांनी ते कलम लावली आणि पोरांनी सांभाळत नाही आणि 5 वर्ष करा देऊन टाकतात. आणि तो घेणारा मग तो आंब्याला कलटार मारतो, आंबे 5 वर्ष घेतो आणि आंब्याची सत्यानाश करून. हो, सत्यानाश करून. आणि हा शेवट ते पैसे मग ती सीड म्हणजे वर पाला नाही, काय नाही, पाणी त्याला लागत नाही, मग ते हे असे करतात आणि सगळं हे होतं. बाकी काय म्हणजे वडिलांनी सांभाळलं, वाडवडिलांनी ह्या पोरांनी घालून टाकलं. आपल्या कोकणात आता हेच चाललंय. असं म्हणत नाही की ती आपल्या पूर्वजांनी लावले की आपण झाडं सांभाळूया, म्हणजे सगळ्यांनी मिळून काय नाही. म्हणजे दलालाला दिले की आपल्याला काही मेहनत नको करायला, फक्त ते पैसे घ्यायचे, एकदाच खायचे. त्याचा हिशोब त्याने पहिलाच केलेला असतो. बरोबर. एवढे घेतले काय कसे उडवायचे, मजा मारायची, समीकरण ते त्यांचं ठरलेलं असतं. पैसा टिकून पण असं काय ठेवत नाही. म्हणून आज आपण कोकणी माणसं पाठी राहिलो. आणि कारण मेहनत करायला मेहनत नको करा. आता बघा भैया आले, नेपाळी लोक आता जातात ना, मग इकडे ते येतात, इकडनंच पैसा काय. नेपाळी एक गेला बघा हॉटेल मधचा, ह्याचं हॉटेल बंद झालं. बरोबर. नेपाळी माणूस काय त्याच्यात कोकणी माणूस 5 वर्षात त्याने काहीच त्याच्याजवळ शिकला नाही. उभा राहून बुवा तो मीठ किती वापरतोय, तो काय करतोय, पीठ कसं करतोय, किंवा त्याच्यात काय चायनीज म्हटल्यानंतर काय प्रकार करतोय ते शिकायची इच्छाच नाही, म्हणून मागे राहत. म्हणजे नेपाळी गेलं की ह्याचं हॉटेल बंद, कोकणी माणूस गप्प. ते आहेत बघा कुठले. आणि पहिल्यांदा असं आहे का, मिळाली का गळ्यात चैनी घालायच्या, हातात 5 बोटात 5 अंगठ्या घालायच्या, लोकांना दाखवायचं, बरोबर फिरायचं, बाईकवरनं फिरायचं, मेहनत करायचं, काय नाही. खरं बोला का तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही आता एवढे पावसाळे बघितले, तुम्हाला सांगाल. तुम्ही आजच्या तरुण पिढीला काय तुम्ही सांगाल? काय सांगा, प्रयत्न करत राहा, मेहनत करा, आणि प्रॉपर्टी सगळी प्रॉपर्टी होता तेवढे विकण्याचा प्रयत्न करू नका. हाय ती प्रॉपर्टी सांभाळा. निश्चित त्याच्यात नाही म्हटलं लोक होतात त्याप्रमाणे होईल. आणि इच्छा चांगली पकडा, किंवा ह्याचं काहीतरी डबल करेन, टिबल करेन. पहिलं रडवस करत बसू नका, हे होणार नाही, ते होणार. पैसे कसे उडवत राहू नका, कसे उडवत राहू. चालेल. तुम्ही चांगली माहितीला भेटू आपण. तुम्ही आता कुठे चालला? मी आता इथेच आहे, सकाळी जरा इकडे जाणार. असं आहे का? असतो ना. बरोबर. असं सोय वगैरे. चला, थँक्यू. तुमच्या जोडून ठेवतो. मग माणसं जोडून ठेवली. बरोबर. आता ओळखीच आहे. ज्या माणसाचं तोंड चांगलं तर जग चांगलं. बरोबर. जमीन घेऊन घर बांधलं चांगलं की रेडिओने घर बांधणं चांगलं? पण घर घेऊन आपण स्वतः बांधणं चांगलं. म्हणजे जमीन घेऊन स्वतः घर बांधणं चांगलं. आपल्याला पाहिजे तसं मिळणार मी ना. बरोबर. दुसऱ्याच्या विचार असतात ते आपल्याला पटत नाही. बरोबर. आणि कधी जरी घ्यायचं असलं ना, ते 5-10 गुंठे जमीन घेऊन असंच बांधा. 2 गुंठ्यात बांधू नका. 5 गुंठे तरी कमीत पाहिजे. 2 गुंठ्यात काय मिळतं मला? बाजूला झाडं पण लावू शकत नाही, विहीर करू शकत नाही. का विहीर करू शकत करायचं असलं तर समोर रोड पाहिजे, तो मिळत नाही. बरोबर. पाहुणे आले तर समोर अंगण पाहिजे. 5 खुर्च्या घालून बसणार, कुठे मिळणार? बरोबर. बंगला तो तसाच तेवढा तिथला. आता लोक विचारतात
काका 1-2 गुंठे कुठे जर येणे झाली असेल पण 2 गुंठ्यात तू करतोस काय ते तरी सांग. हा बरोबर, दोन काय करणार बरोबर. खोपाट बांधतात तसं होणार. खोपाट म्हणजे त्याला शो नाही काय नाही, नुसतं राहायचं म्हणून राहायचं. आता बघा हा कारखाना मी म्हणतो ना 1.5 करोड जात आहे बरोबर, पण 25 गुंठे जमीन येते बरोबर, हायवे टच आहे बरोबर, कारखाना चालू स्थितीत आहे बरोबर. घालून तुम्ही 70,000 घातलात का नवीन ही आता नवीन मशिनरी आल्या आहेत ऑटोमॅटिक काच फुटली जाते बरोबर, बरोबर. ती घातलात ना त्याचा 1+1 बिल्डिंग 5 गोडाऊन आहेत, बरोबर. लग्नाचा त्याच्यात हॉल आहे, बरोबर. कॅटरिंग साठी वेगळं तुम्हाला वर जागा आहे, बरोबर. त्याच ह्याच्यात बरोबर. तुम्ही हे चालवलं तरी पैसे मिळतात, बरोबर. तुम्हाला बघायला नको झाल्यापासून पैसे, बरोबर. बॅटवाल्याचे भाडे येतात आणि गोडाऊन आहेत भाड्याला दिली तर त्याचा काहीतरी उपयोग होतो ना. आणि काका समज काय काय ऍड वाचतो की कोकणात रेडीमेड घर आहे, जागा बिग आहे, पण अशी जमिनी घेऊन आहे ना कधी कधी ते नडीला आलेलं पण असतं ना. रेडी घर ना ते आता विटा घालतात बघा, ते सिमेंटच्या विटा, त्याच्या आत काय असतं खडीचा भुसा असतो आणि वीट करतात. खडीचा भुसा ती पाणी बसून बसून ना मग अशा त्याच्यातनं क्रॅश पडतात, चिरा जातात. आणि हे स्वतः बांधणार ते आपण काय चिरे टाकूनच बनवतो, चिरे टाकून मजबूत लाईफ टाइम झाला. बरोबर, त्याला भंग नाही. स्लॅब आपण चांगला घालतो, लोकांनी 5चा 6चा धड बरोबर असा घालतो, व्यवस्थित आपल्या मनापूर्वक. संडास बाथरूम मोठे पाहिजे, काय पाहिजे, पाहुणे आले तर त्यांच्यासाठी किचन वेगळं आहे, बेडरूम एक करून 2 ठेवायचे, नाही तर हॉलमध्ये असं. म्हणजे हे सगळं मांडणी करायला ह्या बाबतीत बरी होते ना. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.